नमस्कार. रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मालवणी कोलंबीचं कालवण. ही ओली कोलंबी मी अर्धा किलो घेतलेली आहे. स्वच्छ धुवून 10 मिनटं मी हे मीठ लावून ह्याला ठेवलेलं आहे. हा अर्धा नारळ मी घेतलेला आहे ओला किसून, 2 टोमॅटो मीडियम, हे 12 लसणीच्या पाकळ्या आहेत, सालं काढलेली नाही आहेत, 1 कांदा, 1 इंच आलं आहे, हे 5-6 लसणीचे पाकळ्या आहेत, फोडणीसाठी आहेत, 2.5 चमचे मालवणी मच्छी मसाला आहे. तुमच्याकडे हा मच्छी मसाला नसेल तर तुम्ही मिरची पावडर वापरू शकता आणि त्याच्यामध्ये धने 2 चमचे धने आणि थोडीशी हळद वापरा. ही मालवणी मच्छी मसाला मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्यामध्ये तुम्ही बघू शकता. चवीपुरते मीठ आणि थोडी कोथिंबीर. ही 5-6 कोकम आहेत. आता हे सगळं साहित्य आहे ते आपण आता मिक्सरला लावून घेऊया. आपण आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. टोमॅटो, खोबरं, लसूण, आलं हे सगळं आपण एकत्र करून मिक्सरला लावणार आहोत. मसाला पण आपण मिक्सरला लावणार आहोत. आता हे आपण मिक्सरला एकदम बारीक लावायचं आहे. सालासकट आपण लसूण ठेवली ती आता फोडणीला घालून घेऊया. कोथिंबीर घालूया. लसूण अशी चांगली ब्राऊन करायची फोडणीची. आणि आता आपण ही कोलंबी जरा परतून घेऊया फोडणीमध्ये. मसाला आपला बारीक करून झालेला आहे. आता आपण हे सगळं फोडणीला देऊया. अशी कोलंबी परतून घेतल्यानंतर कालवणाला चांगली टेस्ट येते आणि कोलंबी पण चांगली फ्राय होऊन पण येते आणि चांगली शिजते पण आतमध्ये. 2 मिनटं आपण चांगली परतून घेतलेली आहे. कोथिंबीर घालून घेऊया पुन्हा. आणि आता जे वाटण आपलं बारीक केलेलं आहे ते घालून घेऊया. वाटपाचं पाणी आपण धुवून घेऊया. थोडं अजून आपल्याला पाणी लागेल. कोकम घालूया, मीठ. आता आपण चांगली याला उकळी काढूया. उकळी येईपर्यंत आपण गॅस आता फुल ठेवणार आहोत. झाकण न ठेवताच आपण हे याला कड काढायची आहे आणि फुल गॅसवरतीच ठेवायचं आहे. 7 मिनटं झाली आहे आणि चांगला आपल्या कोलंबीला कड आलेला आहे. कोलंबीच्या कालवणाला चांगला सुगंध सुटलेला आहे आणि हे आता चांगलं होत आलं आहे. आणि 2 मिनटं आपण हे कड काढूया आणि मग गॅस बंद करूया. मालवणी कोलंबीचं कालवण आपलं बनवून तयार झालं आहे. एकदम चविष्ट झालं आहे. हा मी मालवणी मच्छी मसाला बनवलेला आहे, तो वापरला आहे. असं एकदा तुम्ही करून बघा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा. धन्यवाद.